आज मी तुम्हाला जे एक कबाब दाखवणार आहे ते अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे, कारण सिंपल है तो सही है। इकडे मी 2 अंडी उकडून घेतलेली आहेत। आता एका अंड्याचे आपण 4 काप करून घ्यायचे। आता अंड्याचा जो पिवळा भाग आहे तो आपण सेपरेट करूया आणि कुस्करून घेऊया। अर्धी वाटी खोबरं घेऊया, पाव वाटी कोथिंबीर, हिरवी मिरची मी इथे एकच घेते कारण ही खूप तिखट आहे। आपल्या चवीप्रमाणे आपण ह्याचं प्रमाण वाढवू शकतो। धण्याची पावडर 1 टीस्पून, लसणाच्या 3-4 पाकळ्या आणि चवीप्रमाणे मीठ। आपली चटणी वाटून झालेली आहे। ह्याचं टेक्स्चर बघू शकता। ह्याच्यात मी बिलकुल पाणी घातलेलं नाही आहे, पण अगदीच जर गरज लागली तर एखाद चमचाच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं आहे। ही जी चटणी आहे ती आता आपण एग योकमध्ये मिक्स करून घेऊया। ही जी चटणी आहे ती आता आपण ह्या अंड्याच्या पांढऱ्या भागात भरून घेणार आहोत। इकडे मी 4 बटाटी घेतलेली आहेत। बटाटी उकडून सोलून ती मॅश केलेली आहेत। त्यात आता आपण मीठ घालायचं आहे आणि 1 टीस्पून आलं लसणाची पेस्ट घालून छान मिक्स करून घ्यायचे। आपलं बटाट्याचं मिश्रण तयार आहे। आता जी ही अंडी आपण भरून घेतली होती त्याच्यावर हे बटाट्याचं आपण कोटिंग करणार आहोत। हाताला थोडंसं तेल लावून घेऊया। बटाटा आपण थोडासा असा हातावर पसरवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर हे भरलेलं जे अंड आहे हे ठेवून हा बटाटा सगळ्या बाजूनी अंड्यावर कव्हर करायचं आहे। अशा प्रकारे आपण सगळे कबाब करून घेऊया। हे जे आता अंड्याचे कबाब तयार आहेत, इथे एक अंड फोडून घेतलेलं आहे, त्याच्यात थोडंसं मीठ घालून घेऊया। हा एक कबाब आपण अंड्यात बुडवल्यानंतर जेव्हा ब्रेडक्रमवर घोळवतो तेव्हा दुसऱ्या हाताने त्यावर ब्रेडक्रम घालायचं आहे, नाहीतर मग सगळंच हे जे ब्रेडक्रम आपण घेतलंय हे खराब होऊन जाईल। हे जे तेल इकडे घेतलेलं आहे ते खूप तेल घ्यायचं नाही आहे किंवा अगदी शॅलो फ्राय करण्यासारखं कमीही घ्यायचं नाही आहे, मीडियम तेल घ्यायचं आहे आणि आपले हे कबाब आपण त्याच्यात फ्राय करणार आहोत। अशा तऱ्हेने आपले गरमागरम एक कबाब तयार आहेत। कशी वाटली रेसिपी? होती की नाही सोपी? लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी, सगळ्यांसाठी अगदी झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे। नक्की करून बघा आणि कशी झाली आहे ते मला कळवायला विसरू नका। तर अशाच छान छान चटकदार रेसिपीसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी।